जॉन तू किती लेट रे आज होई रे ते आज लेट झालंय. नाही रे तुमगे आज खुर्सा वाटाली नाही रे होई रे देखूनच लेट करणार आला रे बेस्ट स्पेशल क्लास सांगितलं मला मी बात आली 2 फिल्म पळा नाही चांगलं बरं तुझी आयडिया भारी भारी आणायला पूर्व आमगेरी खुर्सा वाटा काय म्हणते तशी आयडिया करीजे मग काय होई रे त्याच्यात कर रे बडी बडी फिल्मा वडल्यानंतर एक पुलं नाही काय जाईना शांत काय म्हणे करीजे बरं गुरकरम्मा चला नाही गुरकरम्मा आज अंगेर खुर्सा वाट जाऊन तुमगेर कुरीस वरून घाललो नाही वय रे तू इशिन तावन तिशन काही गुरकरमा सॉरी गुरकमा से एफटी मग योंग जन भारी मोहन आले स्पेशल क्लास कागले करते वंडर जॉयला ते ओढलं काय म्हणले रे कुर्सावाट ते काल झाले की म्हणे रे आमची लुसीबाई आपले ती चढ हुशार ना काही तसे तुमगे असली कुर्सावाट आज लुसीबाई दूरली रे मला तुमगे रत राय ना अजी फिल्म कसे आले रे स्टेटस सारखा मला म्हणे फिल्म असा ना का कुर्सावाट राहू कुर्सावाट झाल्या पर्यंत आव्हान तू उठू घ्या रे फिल्मात तुम्हाला टेम झालं असा नसता येता